कोरोना विषाणूचा होत असलेला फैलाव रोखण्यासाठी राज्य सरकार करीत असलेल्या उपाययोजना व त्याकरिता जनतेकडून आलेल्या सूचना आमदार रोहितदादांनी राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, उपमुख्यमंत्री अजितजी पवार, आरोग्यमंत्री राजेशजी टोपे यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत। या पत्रात पुढील मुद्द्यांचा समावेश करण्यात आला होता। सर्व सरकारी हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजला संलग्न असलेल्या हॉस्पिटलमधील पेशंट खाजगी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करून त्याचा संपूर्ण खर्च सरकारने करावा आणि सरकारी हॉस्पिटल फक्त कोरोनाच्या पेशंटसाठी राखीव ठेवावेत। यामुळे कोरोनाचा संसर्ग वाढणार नाही आणि उपचारावर देखील लक्ष केंद्रित करणे शक्य होईल। उदाहरणार्थ पुण्यात ससून हॉस्पिटलला आपण फक्त कोरोनाच्या रुग्णांसाठी राखीव ठेवू शकलो तर 1200 पेक्षा अधिक खाटा आपल्याला उपलब्ध होतील आणि त्याची क्षमता देखील वाढवता येईल। तालुका पातळीवर रुग्णवाहिका कमी असल्याने प्रत्येक तालुक्यात आणखी 2 ते 3 रुग्णवाहिकांची गरज आहे। अशा रुग्णवाहिका किंवा रुग्णवाहिका मिळत नसल्यास रुग्णवाहिकेच्या आकाराची वाहने भाड्याने घेण्याबाबत तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना अधिकार द्यावेत आणि त्यासाठी आर्थिक तरतूद करावी लागेल। सध्या व्हेंटिलेटरची संख्या कमी आहे। भविष्यात पुरेशा व्हेंटिलेटरची आवश्यकता भासणार असल्याने नवीन व्हेंटिलेटर घेण्यात यावेत, तसेच आहेत त्यांची दुरुस्ती आणि सर्व्हिसिंग करून ठेवावी लागेल। शहरात अनेक नवीन इमारतींचे काम पूर्ण होत आले आहे। त्याची माहिती घेऊन आवश्यकता भासल्यास या इमारती व सरकारी वसतिगृह ताब्यात घ्यावे लागतील। याबाबत आतापासूनच नियोजन देखील करावं लागेल। अनेकदा स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आरोग्यासाठी राखीव असलेल्या निधीचा वापर योग्य प्रकारे होतोच असं नाही। त्यामुळे हा निधी फक्त कोरोनाच्या रुग्णावर आणि आनुषंगिक बाबींवरच खर्च करण्यात यावा, यावर निर्देश देणारं परिपत्रक तातडीने काढावं लागेल। कोणावरही उपाशी राहण्याची वेळ येऊ नये यासाठी शिवभोजन थाळींची संख्या वाढवून परगावचे विद्यार्थी, हातावर पोट असणारे आणि गरजू यांना ते प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात यावे। पण त्यासोबतच शिवभोजन केंद्रावर गर्दी होणार नाही याची देखील दक्षता घेऊन तसं वेळापत्रक देखील आखावं लागणार आहे। सध्या मास्कचा तुटवडा भासत असल्याने महिला बचत गटांकडून शास्त्रीय पद्धतीने कापडी मास्क बनवून घेऊन आवश्यक तिथे या मास्कचा पुरवठा करता येईल। यामुळे बचत गटांच्या महिलांनाही रोजगार मिळून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होईल। सरकारी रुग्णालयात डॉक्टर, नर्स, पॅरामेडिकल स्टाफ अत्यंत कमी प्रमाणात आहे। त्यामुळे निवृत्त झालेल्यांपैकी शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेल्यांना तात्पुरत्या स्वरूपात काही दिवस कंत्राटी पद्धतीने नेमण्याबाबत नियोजन करावं लागेल। तसेच नर्सिंग कॉलेजमधील शिकाऊ परिचारकांचा देखील त्यासाठी विचार करावा आणि त्यासाठी आवश्यक निधींची तरतूद करावी लागेल। काही खाजगी हॉस्पिटलच्या डॉक्टरांची स्वतःहून पुढे येऊन काम करण्याची इच्छा आहे। यासाठी त्यांनी कोठे संपर्क करावा याबाबत काहीतरी सोय करावी लागेल। स्वाईन फ्लूच्या साथीच्या वेळेस पत्रके, फ्लेक्स, बोर्ड, रेडिओ, टीव्ही अशा विविध माध्यमातून जाहिरातींद्वारे मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली होती। त्याचप्रमाणे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, पंचायत समिती, महापालिका, जिल्हा परिषद यांच्याकडील प्रचार प्रसिद्धीसाठी असलेल्या निधीचा वापर कोरोनाबाबत जनजागृती करण्यासाठी करता येईल। शहरी भागातील नागरिकांना दूध, भाजीपाला, अंडी, चिकन, धान्य याचा तुटवडा भासणार नाही याची देखील काळजी घ्यावी लागेल। कोरोनाची तपासणी करण्यासाठी आवश्यक असलेल्या किटचा सध्या तुटवडा आहे। देशातील 9 खाजगी कंपन्यांनी असे किट तयार केल्याचं समोर येतंय, तथापि केंद्र सरकारनं त्यांना अद्याप मंजुरी दिलेली नाही। त्यामुळे कंपनी आणि केंद्र सरकार यातील दुवा म्हणून राज्य सरकारने भूमिका वठवावी आणि या किट वापरण्यास आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे लागतील। टोमॅटो, भाजीपाला, द्राक्षे, स्ट्रॉबेरी अशा नाशवंत भाजीपाला व फळांचं उत्पादन करणारा शेतकरी आज अडचणीत आहे। पुरेसे शीतगृह नाहीत। त्यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काय करता येईल याबाबत नियोजन करावं लागेल। तसेच शहरात पुरवठा व्हावा यासाठी निर्यातीसाठी याची वाहतूक सुरू ठेवावी लागेल। प्रत्येक जिल्हा स्तरावर मेडिकल कॉलेज, सरकारी हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटल यांची संख्या, तिथे जनरल वॉर्ड व ICU मध्ये असलेल्या खाटांची एकूण संख्या, रिकाम्या खाटांची एकूण संख्या याची संपूर्ण माहिती तयार ठेवावी लागेल। नियोजनासाठी ते अत्यंत आवश्यक आहे असं वाटतं। बालेवाडीप्रमाणे मोठे आणि जिल्हा स्तरावरचे स्टेडियम ताब्यात घेऊन तिथे देखील वैद्यकीय सुविधा देता येतील। त्यासाठी लागणाऱ्या खाटा आणि अन्य उपकरणे स्वयंसेवी संस्थांमार्फत आणि काही कंपन्यांमार्फत उपलब्ध करता येतील। माझ्या अंदाजे येथे आपण 3000 खाटांचं आरोग्य केंद्र उभं करू शकतो।
कोंबड्या आणि जनावरांच्या खाद्याची दुकानं आणि खते व कीटकनाशकांची दुकाने व वाहतूक सुरू ठेवावी लागेल, कारण शेती आणि जनावरांसाठी हे अत्यावश्यक आहे. शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात शिधापत्रिकेवर देण्यात येणाऱ्या धान्यांचं प्रमाण वाढवण्याबाबतही विचार करावा लागेल, कारण सध्या काम नसल्याने हे लोक अडचणीत आहेत. त्यामुळे याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा लागेल. सध्या छोटे मोठे सर्वच व्यावसायिक अडचणीत आहेत, म्हणून त्यांच्या कर्जांचं पुनर्गठन करून हप्ता भरण्यासाठी थोडा अधिकचा वेळ देता येईल का, यासाठी केंद्र सरकार व रिझर्व्ह बँकेशी बोलता येईल का, हेही पाहावं लागेल. GST व राज्याचे वेगवेगळे कर भरण्यासाठी 1-2 महिन्याची मुदत देण्याबाबतही विचार व्हावा. प्रत्येक जिल्ह्यात किंवा मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या प्रयोगशाळा शोधून तिथे कोरोनाची चाचणी करता येईल का, याचा विचार करून त्यानुसार अद्ययावतीकरण करावं लागेल. अनेक देशात विद्यार्थ्यांसह व्यावसायिक आणि नागरिक अडकले आहेत. त्यांना भारतात सुखरूप आणण्यासाठी तज्ज्ञांची समिती नेमता येईल का व समन्वयासाठी संपर्क क्रमांक देता येईल का, याबाबत देखील विचार करावा लागेल. शहरातून ग्रामीण भागात आलेल्या नागरिकांची नोंद करावी व ते आजारी असल्यास त्यांनी स्वतःहून डॉक्टरांना दाखवावं आणि काही दिवस वेगळं राहावं. हे सर्वांच्याच हिताचं असल्यानं याबाबत जागृती करावी लागेल. आशाताई, अंगणवाडी सेविका यांनाही मास्क वगैरे आवश्यक ती साधने पुरवावी लागतील. तसेच ग्रामीण भागात डॉक्टरांकडे पेशंटची संख्या वाढली आहे, त्यांनाही योग्य काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन करावं लागेल. कोरोनाला सामोरं जाताना अनेक उद्योजकांचीही काही जबाबदारी घेण्याची तयारी आहे. याबाबत समन्वय ठेवण्यासाठी एखादी समिती नेमता येईल का, याबाबतही आपणास विचार करता येईल. या सर्व बाबी आपणास सुचवत असताना आपण अनुभवाने खूप मोठे आहात याची जाणीव आहे. त्यामुळे मी सुचवलेल्या अनेक बाबींपैकी काही बाबींवर आपण कामही करत असाल किंवा काही नियोजनाच्या पातळीवरही असतील, पण उर्वरित बाबींवर सखोल चर्चा करून आपण योग्य ती निर्णय घ्याल हीच अपेक्षा व्यक्त करतो. आपलाच रोहित दादा.